ओळख वेगळी वाट चोखळणाऱ्या नवदुर्गांची. दीपाली तांबे. आज महिलांनी सर्व क्षेत्र पादांक्रांत केली आहेत. अगदी पंतप्रधान, राष्ट्रपती, कंपनी CEO, शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, वकील, आर्किटेक्ट, शास्त्रज्ञ, पायलट, रेल्वेचालकपासून ते ड्रायव्हर, कंडक्टर, रिक्षा, ट्रक चालवणे इथपर्यंत. अशीच आमची एक मैत्रीण पुणे जिल्ह्यात तुळापूर येथे एका पेट्रोल पंपाची मालक आहे. जीप कंपास या भल्या मोठ्या गाडीतून ही छोटीशी मूर्ती जेव्हा खाली उतरते व चढते ते पाहून फार भारी वाटलं मला. शिवाय गप्पा मारताना लाख व कोटीशिवाय बोलत नाही याचाही अभिमान वाटला. महिलांनी एवढं सक्षम व स्वावलंबी व्हायलाच हवं. दीपाली तांबे राजकीय व सामाजिक पार्श्वभूमी असलेल्या वाघोलीस्थित भाडळे परिवारातील दोन भावात एक असलेली लाडकी कन्या. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात त्याप्रमाणे लहानपणापासून अतिशय धीट व बिनधास्त असलेली दीपाली 10वी नापास झाली व शिक्षण थांबले. इयत्ता 7वीत असताना चुलत्याने ड्रायव्हिंग शिकवले. लग्नाआधीच ट्रॅक्टर, जीप, झेनसारख्या घरी असलेल्या सर्व गाड्या दीपाली चालवत होती, त्यामुळे तिची गाडी चालवायची भीती कधीच संपली होती. यामुळे आज स्वतः ड्राईव्ह करत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ती सगळीकडे सहलीनिमित्ताने प्रवास करते. तिचा तो छंद व आवड बनली. एकत्र कुटुंबात वाढलेली दीपाली वयाच्या 22व्या वर्षी वाघोलीस्थित तांबे परिवाराची सून झाली. लग्नानंतर तिने यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून BA व इंटेरियर डिझायनरचा कोर्स केला. पण लहानपणापासून वडिलांची वीटभट्टी, फरशी व सिमेंटचे दुकान, मंगल कार्यालय, जमीन खरेदी विक्री व्यवसाय हे सारं पाहत ती मोठी झाली असल्याने व या सर्व व्यवसायात तिने वडिलांना मदत केल्याने लग्नानंतरही पतीच्या व्यवसायात ती जातीने लक्ष घालू लागली. आधी वडील व चुलते यांचा तिला पाठिंबा होता व लग्नानंतर तिला पतीचा पाठिंबा मिळाला. लग्न झाले तेव्हा तिच्या पतीचा दुधाचा व्यवसाय होता. एकत्र कुटुंबातून विभक्त झाल्यावर खऱ्या अर्थाने स्वतंत्र व्यवसाय व संघर्षाला सुरुवात झाली. परंतु भावाच्या मदतीने तिने प्लॉट खरेदी विक्री वाघोली येथे मुलांचे वसतिगृह सुरू केले. हळूहळू दुधाचा व्यवसाय कमी करून कर्ज काढून JCB खरेडी करून JCB पोकलन डंपर घेऊन व्यवसाय सुरू केला. या व्यवसायातील सर्व माहिती घेतली व पतीला मदत करू लागली. इतकेच नव्हे तर प्रसंगी साईटवरही जाऊ लागली. गेल्या 2-3 वर्षापूर्वी तिने इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप वडील व भावाच्या मदतीने मिळवला. त्याचे सर्व काम ती स्वतः एकटी पाहते. लोणी काळभोर येथे दर 2 दिवसाला पेट्रोल डिझेलची गाडी भरून आणायला ती स्वतः जाते. आपण स्वतः का जावे लागते हा प्रश्न मला पडल्यावर ती म्हणाली, यात गाडी घेऊन येणारे लोक पेट्रोलची चोरीमारी करतात, यासाठी त्या गाडीमागे मला यावे लागते. कधी कधी रात्री अपरात्री प्रवास होतो, असे ती म्हणाली. दीपालीशी गप्पा मारताना तिचे कष्ट, संघर्ष, जिद्द, बिनधास्तपणा, धाडस, बोलण्यातील आत्मविश्वास पाहून मी तिचे कौतुक करत होते. तिचे सासूसासरे शेती करतात, कोरडवाहू, धान्य व भाजीपाला घरचा येतो. दोघी नंदा, पै पाहुणे, लग्नकार्य, घरचे सारे पाहून दीपाली बाहेर जे सारं काम पुरुषांच्या बरोबरीने करते ते अभिमानास्पद आहे. पेट्रोल पंप चालवणे असो की JCB पोकलंड या व्यवसायाची माहिती बहुधा महिलांना नसते. पण दीपालीसारख्या काही धाडसी महिला हे सारं जाणून घेऊन आज या व्यवसायात यशस्वी होत आहेत याचा आनंद आहे. आज त्यांच्याकडे 3 JCB, 3 पोकलंड, 3 डंपर आहेत. वर्षभराची सर्व व्यावसायिक हिशोब ऑडिटची सारी कामे दीपाली स्वतः पाहते. लवकरच ती स्वतःचा पेट्रोल टँकर घेणार आहे. तसेच वाघोली इथे मुलांसाठी अभ्यासिका करायचा मनोदयही तिने व्यक्त केला. पूर्ण महाराष्ट्रात तिला भटकंतीसाठी स्वतः गाडी चालवत जायला आवडते. ती नात्यातील सर्व मुलांना वर्षात 2 फिरायला घेऊन जाते. तसेच 500 ते 1000 महिलांच्या तीर्थक्षेत्र सहलीचे नियोजन ती अनेकदा करते. तिचे जवळपास भारतभ्रमण झाले आहे. तसेच परदेशातही तिने सिंगापूर, मलेशिया, थायलंड, दुबई, बँकॉक, पटाया, फुकेत, अंदमान, श्रीलंका, मालदीव अशा अनेक ठिकाणी प्रवास केला आहे. बोलताना तिने एक आठवण सांगितली. 1 वर्ष तिने देहू ते पंढरपूर वारी केली. वारीत चालताना रोटीघाटात जेवणाची वेळ टळून गेल्याने तिला जेवण मिळाले नाही. प्रचंड भूक लागली होती. एका वारकऱ्याने तिला 2 ठेपले खायला दिले. तिने ते हातावर घेऊन खाल्ले. पण याची आठवण म्हणून ज्या रोटीघाटात आपल्याला जेवण मिळाले नाही तेथे आपण वारकऱ्यांना ठेपले वाटप करू असा विचार तिच्या मनात आला व तिने प्रथम स्वतः 1 वर्ष काही ठेपल्यांचे वाटप केले. त्यानंतर गेली वर्ष. आता काही मित्रमैत्रिणीसोबत
व नातेवाईक मिळून दरवर्षी 22,000 ठेपल्यांचे वाटप ती करते. दीपालीला तिच्या सर्व कामात 12वी झालेला मुलगा सासू सासरे पतीसह पाठिंबा असतो. दीपालीची स्वप्न फार मोठी आहेत. ती कायम त्या दिशेने आपली पावलं आत्मविश्वासाने टाकते. ती जे काम हाती घेते त्याला 100% न्याय देते. म्हणूनच आज ती यशस्वी आहे. तिला सतत आपण टॉपवर असावे असे वाटते. अशा मोठी स्वप्न पाहणाऱ्या व ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न, विश्वास, जिद्द, कष्ट, सातत्य, संघर्ष आणि अडचणी आल्या तरीही त्यातून वाट काढत यशस्वीतेच्या दृष्टीने पावलं टाकणाऱ्या या आधुनिक नवदुर्गा दीपालीला मानाचा मुजरा. ॲडव्होकेट शैलजा मुळक, लेखिका, कवयित्री, समुपदेशक, व्याख्याता, अध्यक्षा शिवस्फूर्ती प्रतिष्ठान व जिजाऊ ग्रंथालय पुणे